नमस्कार माझ्या बाल मित्रांनो, कसे आहात तुम्ही? मज्जेत ना? मी आहे शालिनी उबलीकर आणि माझ्या चॅनल मध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. मराठी मीडियमच्या मुलांसाठी आणि सेमी इंग्लिशच्या मुलांसाठी मी सुरू केलं आहे खास चॅनल नागरत्ना मराठी चॅनल. तर नक्की सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना पुढे फॉरवर्ड सुद्धा करा. ह्याच्या आधी जे मी व्हिडिओज अपलोड केलेले आहेत तुमच्यासाठी, ते नक्की बघा. ठीक आहे, तुमचा भरपूर फायदा होईल. आज आम्ही शिकणार आहोत 1.2 ग्रीटिंग्स. 1.1 जर तुम्ही पाहिलं नसेल तर नक्की बघा. 1.2 ग्रीटिंग्स. ग्रीटिंग्स म्हणजे काय? आपण अभिवादन करतो ना समोरच्या व्यक्तीला, त्याला म्हणतात ग्रीटिंग्स. आता कुणी पाहुणे आले तुमच्या घरी तर तुम्ही म्हणता ना नमस्कार काका, किंवा गुड मॉर्निंग काका, गुड मॉर्निंग काकी, गुड मॉर्निंग मामा, गुड मॉर्निंग मामी. शिक्षक दिसले तर त्यांना गुड मॉर्निंग सर, गुड मॉर्निंग मॅडम असं बोलता की नाही तुम्ही? गुड मॉर्निंग बाई, गुड मॉर्निंग गुरुजी असं बोलता की नाही तुम्ही? तर त्यालाच म्हणतात ग्रीटिंग्स. ठीक आहे, म्हणजे अभिवादन करणे. लिसन म्हणजे ऐका, रिपीट म्हणजे आमच्या बरोबर बोला, आमच्या मागे बोला, अँड यूज आणि ते अंमलात सुद्धा आणा. आतापर्यंत तुम्हाला माहित नव्हतं ना? तर आता घरी उठल्याबरोबर मम्मीला, पप्पांना, ताई, दादा जे कोणी असतील ना घरात, सगळ्यांना म्हणायचं गुड मॉर्निंग. ठीक आहे, आजपासून म्हणायचं. आणि रात्री झोपताना म्हणायचं गुड नाईट. आता बघूया आधी आपण इकडे काय शिकवलं आहे. आता इथे बाई मुलांना बोलत आहेत गुड मॉर्निंग चिल्ड्रन, नमस्ते म्हणजे सुप्रभात मुलांनो, नमस्ते. चिल्ड्रन म्हणजे एकापेक्षा जास्त असलेली मुलं, त्यांना चिल्ड्रन म्हणतात. तर बाई म्हणत आहेत नमस्ते. गुड मॉर्निंग टीचर, नमस्ते. आता खाली इथे गुड मॉर्निंग. सकाळ आहे, सकाळी जेव्हा आपण उठतो तेव्हा आपण म्हणतो गुड मॉर्निंग. ठीक आहे, आणि दुपारी आपण म्हणतो गुड आफ्टरनून. दुपारी गुड आफ्टरनून म्हणतो. ठीक आहे, संध्याकाळी आपण म्हणतो गुड इव्हनिंग. काय म्हणतो? गुड इव्हनिंग. आणि रात्री गुड नाईट. झोपताना म्हणायचं गुड नाईट. ठीक आहे, आणि हे विसरायचं नाही अजिबात, कारण की हे तुम्हाला कायम आठवण ठेवावं लागणार आहे. म्हणून आजपासूनच सुरू करायचं आहे तुम्हाला. आता रात्री जेव्हा तुम्ही झोपायला जाणार तेव्हा मम्मी पप्पांना सांगायचं गुड नाईट मम्मी, गुड नाईट पप्पा, आणि एक छानशी पप्पी पण द्यायची मम्मी पप्पांना. हा, आणि सकाळ झाला झाला म्हणायचं गुड मॉर्निंग मम्मी, गुड मॉर्निंग पप्पा. ठीक आहे, दुपारी कोणी मित्र मैत्रीण असं कोणी भेटलं तर म्हणायचं गुड आफ्टरनून, आणि संध्याकाळी भेटलं तर म्हणायचं गुड इव्हनिंग, आणि रात्री झोपायला जाताना आपण गुड नाईट म्हणतो. किंवा संध्याकाळच्या वेळी कुणाचाही जेव्हा आपण निरोप घेतो, ओके बाय बाय गुड नाईट असं आपण म्हणतो. ठीक आहे, आता हे आपण इंग्रजी शिकतोय की नाही, मग आतापासूनच हळूहळू बोलायला सुरुवात करायची, म्हणजे पुढे तुम्हाला त्रास होणार नाही आणि इंग्रजीची भीती सुद्धा वाटणार नाही. आणि आता तुम्ही आला आहात नागरत्ना चॅनल मध्ये, त्यामुळे कोणत्याही विषयाला घाबरण्याचं काहीही कारण नाहीये, कारण की मी तुम्हाला सगळे विषय शिकवणार आहे आणि माझी मुलं असणार आहेत सगळ्या विषयामध्ये नंबर वन. आणि आमच्या रिझल्टची आहे 100% गॅरंटी, त्यामुळे निश्चिंत राहा. फक्त सबस्क्राईब करा आणि बेल आयकन टॅप करा, आणि हे ज्ञान फक्त तुमच्यापर्यंतच न ठेवता ते दुसऱ्या तुमच्या मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांना सुद्धा लवकर लवकर फॉरवर्ड करा, जेणेकरून मी तुम्हाला लाईव्ह स्ट्रीम मध्ये शिकवू शकेन. ठीक आहे, तर तुमच्या मदतीशिवाय ते शक्य नाहीये, म्हणून लवकर फॉरवर्ड करा. आणि जितके जास्त सबस्क्रायबर्स होतील तितकं मी लवकर तुम्हाला लाईव्ह स्ट्रीम मध्ये शिकवू शकेल. मग युट्यूबवाले मला परवानगी देतील लाईव्ह स्ट्रीम मध्ये शिकवण्याची. ठीक आहे, चला तर मग भेटूया लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.